न्यायमूर्ती धनंजय चंद्रचूड आपल्या देशाचे पुढचे सरन्यायाधीश होतील हे आता निश्चित झालेलं आहे. 50वे सरन्यायाधीश म्हणून न्यायमूर्ती चंद्रचूड यांच्या नावाची शिफारस केली जाईल. सरन्यायाधीश उदय लळित यांच्याकडनं ही शिफारस होणार असल्याचं कळत आहे. प्रशांत कदम माहिती देतील. प्रशांत, 50वे सरन्यायाधीश म्हणून मान मिळेल न्यायमूर्ती चंद्रचूड यांना अशी माहिती मिळते आहे. नक्कीच, सध्याचे सरन्यायाधीश यू ललित हे 8 नोव्हेंबरला रिटायर होत आहेत. त्यांची कारकीर्द संपते आणि त्याच्यानंतर प्रथेप्रमाणे ही अशी नावं जी आहेत ती पाठवावी लागतात. त्यानुसार सध्याच्या सरन्यायाधीशांनी जे नाव निश्चित केलेलं आहे त्यांचा वारसदार म्हणून किंवा त्यांचा पुढचा या पदावरचा दावेदार म्हणून, तर ते धनंजय चंद्रचूड यांचं नाव असल्याचं कळतं आहे. आणि त्यानुसार देशाचे 50वे सरन्यायाधीश म्हणून धनंजय चंद्रचूड हे लवकरच नियुक्त होतील. आणि हा एक महाराष्ट्रीयन सगळ्या लोकांसाठी पण एक वेगळा योगायोग आहे की यावेळी पदाची सूत्र जी आहेत ती एका मराठी व्यक्तीकडून पुन्हा दुसऱ्याच मराठी व्यक्तीकडे जात आहेत. तो देखील एक अनोखा योग असेल. धनंजय चंद्रचूड यांना मिळणारा कार्यकाळ पण खूप मोठा आहे, म्हणजे 50वे सरन्यायाधीश म्हणून पण त्यांचं महत्व तर आहे, सोबतच त्यांना जवळपास 2 ते 2.25 वर्षांचा कार्यकाळ जो आहे तो मिळणार आहे. आणि तो त्या अर्थाने देखील महत्वाचा असेल, कारण 2024 ची निवडणूक आणि बऱ्याचशा गोष्टी या काळामध्ये होणार आहेत. सध्याचे सरन्यायाधीश ललित यांनी काही दिवसांपूर्वी एक पत्र जे आहे ते केंद्र सरकारला पाठवलेलं होतं. प्रथेप्रमाणे केंद्र सरकार पण सरन्यायाधीशांकडून नव्या सरन्यायाधीशांच्या नियुक्तीसाठी विचारणा करत असतं आणि त्याप्रमाणे या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या होत आहेत. प्रशांत, धन्यवाद या माहितीबद्दल. त्यामुळे सुप्रीम कोर्टात आणि देशामध्ये पुन्हा एकदा मराठमोळे सरन्यायाधीश होतील. आधी शरद बोबडे, त्यांच्यानंतर उदय लळित आणि आता न्यायमूर्ती धनंजय चंद्रचूड असा तिसरी व्यक्ती आहे ज्यांना मराठी माणसाला, ज्या महाराष्ट्रातल्या व्यक्तीला सरन्यायाधीश पदाचा मान दिला जातोय. एबीपी माझा, उघडा डोळे बघा नीट.